तर म्हणजे माननीय मोदी साहेबांनी माझी पडली होती गाठ, ज्यावेळेला माझी आणि मोदी साहेबांची पडली होती गाठ त्याला वर्ष होतात पूर्ण 8. शेतकऱ्यांची आम्ही अजिबात सोडणार नाही पाठ. धन्यवाद साहेब. शेतकऱ्यांची आम्ही अजिबात सोडणार नाही पाठ, पण शेतकऱ्यांच्या दुश्मनांची लावून टाकू आम्ही वाट. तर आज माननीय नरेंद्र मोदीजी हिमाचल प्रदेशमधल्या सिमला इथून देशातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि गेल्या 8 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या ज्या योजना आहेत या अनेक योजनांच्या संबंधातली माहिती ते आपल्या भाषणातून देणार आहेत. आमचं सरकार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये असू शकत नाही. या एनडीएच्या सरकारला 2 वेळेला 2014 आणि 2019 अशा 2 वेळेला या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला सत्तेवर आणलेलं आहे. त्या शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आम्ही असू शकत नाही. आणि जे आम्ही शेतकऱ्यांचे कायदे आणले होते त्या कायदे आणण्याच्या पाठीमागे शेतकऱ्यांना नुकसान व्हावं ही भावना अजिबात नव्हती. त्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट वाढावं, शेतकऱ्यांचं जे उत्पादन आहे त्याला कुठल्याही बाजारपेठेमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती तर आपली आहेच आहे, पण एखाद्या शेतकऱ्याला जर जास्त भाव मिळत असेल त्या मंडीमध्ये त्या मार्केटमध्ये त्याला आपलं जे साहित्य आहे ते विकण्याचा अधिकार देण्याच्या संबंधात ते कायदे होते. ते कायदे का आम्ही शेतकऱ्यांच्या विरोधामधले आणू? आणि अशा पद्धतीने आणि काँग्रेस पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा आमचं सरकार आलं तर असे कायदे आम्ही आणू अशा पद्धतीचं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये होतं. पण ठीक आहे, ते शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला, वर्षभर शेतकऱ्यांचं आंदोलन चाललं आणि शेवटी माननीय नरेंद्र मोदी यांनी ते सगळे कायदे मागे घेतलेले आहेत. जरी कायदे मागे घेतलेले असले तरी शेतकऱ्यांच्या बाजून उभं राहायचं अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. परत कायदे आणायचे असतील तर सर्व पक्षाची चर्चा करू. जर अशा पद्धतीचे नवीन जे कायदे आहेत मागचे कायदे जर गेले आता त्या ते कायदे आणण्याचा प्रयत्न झाला तर पुन्हा शेतकऱ्यांमध्ये त्याचा रोष निर्माण होईल. पण शेतकऱ्यांच्या सल्ल्याने त्यांच्या सहकार्याने त्यांच्या सूचनेचा विचार करून काही नवीन कायदे आणण्याच्या संबंधामध्ये नक्की सरकार विचार करेल आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठीच आम्ही काम करतो आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना मान्य असणारे नवीन कायदे जे आहेत ते कायदे त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी चर्चा करूनच नवीन कायदे आणण्याचा विचार सरकार करेल. नाही, लगेच अधिवेशनामध्ये होणार नाही, अजून वेळ आहे. अजून आम्ही 2 वर्ष आम्ही अजून सत्तेवर आहोत, नंतर आणि 5 वर्ष आम्ही येणारच आहोत, त्यामुळं आम्हाला काय भरपूर वेळ आहे. कायदे जे आहे ते कायदे जर सल्ल्याने सगळ्यांच्या नक्की आम्ही नवीन कायदे आणण्याचा प्रयत्न करू. राज्यसभेच्या दृष्टिकोनातून राज्यात सध्या चर्चा सुरू आहे, आपण कशा पद्धतीने बघता? कारण भाजपने देखील उमेदवार जाहीर केलेले आहेत शिवसेना जागेसाठी सगळ्यांना. आता भाजपने उमेदवार जाहीर केलेला आहे, परंतु शिवसेनेने अगोदर उमेदवार जाहीर केलेला होता. त्यामुळं जर बिनविरोध निवडणूक करायची असती तर शिवसेनेने आपला 6वा उमेदवार आपला दुसरा उमेदवार उभी करण्याची आवश्यकता नव्हती. एक तर सगळ्यात जास्त मतलब बीजेपीकडे आहे आणि एक जागा NCP, एक जागा काँग्रेस, एक जागा शिवसेना आणि 3 जागा आम्हाला दिल्या असत्या तर बिनविरोध निवडणूक होऊ शकली असती. आणि संभाजीराजे यांनी बीजेपीसोबत राहायला हवं होतं. गेल्या काही दिवसापासून त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ज्या बीजेपीच्या विरोधामध्ये होत्या किंवा बीजेपीकडून मला तिकीट पाहिजे अशी भूमिका त्यांनी कधी घेतलेली नव्हती. मी अपक्ष उभा राहणार अशी त्यांची भूमिका होती आणि शिवसेनेने त्यांना शब्द दिला होता असं ते त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शिवसेनेने त्यांना धोका दिलेला आहे, बीजेपीने त्यांना धोका दिला आहे असं म्हणता येणार नाही. आणि तिसरा उमेदवार बीजेपीने मी अगोदर म्हणालो तसा अगोदर शिवसेनेने आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर बीजेपीने आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. मुन्ना महाडिक आहे, धनंजय महाडिक जे कोल्हापूरचे आहेत माझे खासदार आहेत, त्यांना त्या ठिकाणी एक चांगला तगडा काही कॅन्डिडेट जो आहे हा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि नक्कीच तिसरी जागा जी आहे ती BJP आणि आम्ही सगळी निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला त्यामध्ये नक्की यश येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.